रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात मौजे आंबेड खुर्द ह्या रेल्वे बोगद्याजवळ असलेल्या एका निर्जन परिसरामध्ये 56 वर्षीय इसमाची हत्या झाल्यानं मोठी खळबळ उडालेली आहे। हा हत्येचा धक्कादायक प्रकार 2 दिवसानंतर समोर आलाय। या प्रकरणी संगमेश्वर पोलिसांनी 3 जणांना अटक केलेली असून त्यांना न्यायालयानं सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे। इस्माईल अन्सारी वय 56 राहणार कुर्ला तळेवाडी मुंबई असं हत्या झालेल्या इसमाचं नाव आहे। इस्माईल हा मुंबई परिसरातून तडीपार होता। त्याच्यावर यापूर्वी गुरांची वाहतूक करणं वगैरे आदी स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत। दरम्यान आर्थिक देवाणघेवाणीच्या कारणावरून ही हत्या झाल्याचं समोर आलेलं आहे। संगमेश्वर तालुक्यात मौजे आंबेड खुर्द तांबेवाडी रेल्वे बोगदा क्रमांक 24 कडे जाणाऱ्या पाय वाटेवरती हा धक्कादायक प्रकार घडला। या ठिकाणी मृतदेह दिसल्यानं याची खबर तात्काळ संगमेश्वर पोलिसांना देण्यात आली। मात्र निर्जन स्थळी मिळालेल्या ह्या मृतदेहाचं संशय पोलिसांना आलेला होता। सोबतच जवळच एक मोबाईल पडलेला मिळाला आणि ह्या मोबाईलवरून हा मृतदेह कोणाचा हे स्पष्ट झालं। मुंबईत असलेला इस्माईल याचा मुलगा अरबाज याच्याशी पोलिसांनी संपर्क साधला। यावेळी वडिलांची आदल्या दिवशी रात्री आर्थिक व्यवहारावरून वाद झाल्याची माहिती त्यांनी दिली। त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला। सोबतच वडील मुंबईला येणार होते, मात्र ते न आल्यानं त्यांचा शोध घरचे घेत होते। दरम्यान वडील बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्याच्या तयारीत असताना वडिलांच्या मृत्यूची माहिती मुलगा अरबाज याला कळाली। इस्माईल आणि संशयित आरोपी हे एकमेकांच्या परिचयाचे होते। यातील संशयित आरोपी आणि इस्माईल यांच्यामध्ये आर्थिक व्यवहाराच्या कारणावरून वाद झालेला होता। झालेल्या वादातून ही हत्या झाली आहे। रेल्वे ट्रॅकजवळ असलेल्या एका लोखंडी पाईपच्या साह्यानं डोक्यावर मारहाण करून दुखापत करून इस्माईलची हत्या केली आहे, अशी माहिती पोलीस तपासामध्ये समोर आली। या सगळ्या प्रकरणाची तक्रार अरबाज मोहम्मद साजिद अन्सारी वय 24 राहणार लाल बहादूर शास्त्री रोड कुर्ला कोर्टाजवळ मुंबई यांना संगमेश्वर पोलीस ठाण्यामध्ये ही माहिती दिली। मुंबई परिसरातून तडीपार असलेल्या इस्माईल याचे नातेवाईक संगमेश्वर देवरूख परिसरामध्ये असतात। त्यांच्याकडे तो आला होता आणि या खून प्रकरणी सांगत संतोष मोहिते वय 23 सनी संतोष मोहिते वय 21 दोन्ही राहणार संभाजीनगर संगमेश्वर अक्षय राजू साळवे वय 25 राहणार लोकमान्य नगर पाडा नंबर 1 आकृती रेंटर रूम 1602 वर्तकनगर ठाणे या तिघांनाही संगमेश्वर पोलिसांनी अटक केली आहे। या प्रकरणाचा अधिक तपास संगमेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गावित करत आहेत। कोकण कट्टा लाईव्ह संगमेश्वर।